Hello everyone. We already started the first topic. Okay, let's continue with the next session from the same topic. Okay, topic number one is the concept of health. Okay, we get the information about the definition of health education, community pharmacy, definition of health according to WHO. Okay, dimensions of health. Okay, there are four dimensions. Okay, number one is physical health, number second one is mental health, social health and spiritual health. Okay, we already started the dimensions of health. Okay, the ways of health. Okay, in that first we learned physical health. Okay, physical health means what? Perfect functioning of all parts of the body is nothing but the physical health. Okay, फिजिकली हेल्दी आपण कोणाला म्हणतो? जो की एनर्जेटिक आहे. ओके, हॅज अ गुड पोस्चर, म्हणजे तो दिसताना सुद्धा एकदम एनर्जेटिक दिसतो. ओके, वेज नॉर्मल फॉर एज अँड हाईट. ओके, तुम्ही बीएमआय इंडेक्स जर ऐकला असेल, बॉडी मास इंडेक्स. ओके, हाईट आणि एज नुसार सुद्धा त्याचं वेट जर नॉर्मल असेल तर त्याला आपण काय म्हणायचं? फिजिकली हेल्दी. जर हाईट आणि एज नुसार जर वेट नसेल तर काय होतं? त्याला आपण काय म्हणतो? जर वेट जर जास्त असेल तर त्याला आपण काय म्हणायचं? लठ्ठपण असं म्हणतो, ओबेसिटी. जर कमी असेल तर वीकनेस असं म्हणतो आपण. ओके, हॅज ऑल बॉडी ऑर्गन्स फंक्शनिंग नॉर्मली. सगळे बॉडी फंक्शन्स जर नॉर्मल असतील तर त्याला आपण काय म्हणायचं? फिजिकली हेल्दी. ओके, हॅज ब्राईट आईज. ओके, त्याचे डोळे जर अगदी स्वच्छ दिसत असतील, म्हणजे कुठलंच डार्क रेडनेस ऑफ आईज नाहीये. ओके, डार्कनेस नाहीये. ओके, डार्क सर्कल्स नाहीयेत. अशा वेळेस आपण काय म्हणायचं? तो फिजिकली हेल्दी आहे. ओके, हॅज गुड टेक्स्चर अँड शायनिंग हेअर. ओके, व्हाईट कलरचे हेअर्स नाही किंवा टेक्स्चर करेक्ट आहे त्याचं. ओके, गेट साऊंड स्लीप. ज्याला 8 तास किंवा 6 तास कंपल्सरी झोप लागतं. ओके, हॅज अ गुड ॲपेटाईट. ओके, जेवण सुद्धा त्याचं चांगलं आहे. ओके, हॅज अ क्लीन ब्रीथ. ओके, फ्रेश एअरला इनहेल करू शकतो. ओके, अ पर्सन इज फिजिकली हेल्दी इफ ही ऑर शी लुक्स अलर्ट अँड रिस्पॉन्सिव्ह. ओके, पण फिजिकली हेल्दी कोणाला म्हणतो? जो की दिसताना किंवा आपल्याला समोरच्याला फील करताना सुद्धा अलर्ट आणि रिस्पॉन्सिव्ह आहे. रिस्पॉन्सिव्ह म्हणजे काय? प्रत्येक कमांड जेव्हा आपण त्यांना देत असतो तो फिजिकली त्याला रिस्पॉन्ड करतो. ओके, मेंटल हेल्थ म्हणजे काय बघा. पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला, ह्या सब्जेक्ट मध्ये 9 टॉपिक्स आहेत. ओके, या 9 टॉपिक्स मधला हा पहिला टॉपिक घेतोय आपण. ओके, खूपच सिम्पल आणि इझी सब्जेक्ट आहे हा. ओके, प्युअरली थेरॉटिकल सब्जेक्ट आहे, प्रॅक्टिकल याला नाहीच आहे. ठीक आहे, मेंटल हेल्थी बघा. मेंटल हेल्थ इज नॉट मेअर ऍब्सेन्स ऑफ मेंटल इलनेस. मेंटली हेल्थी पर्सन इज वन हु इज फ्री फ्रॉम इंटरनल कॉन्फ्लिक्ट्स. ओके, इंटरनल कॉन्फ्लिक्ट्स म्हणजे काय? द पर्सन हु इज स्ट्रगलिंग विदिन हिमसेल्फ. ओके, जो स्वतःशीच भांडण करतो किंवा स्वतःची स्ट्रगल करत असतो. ओके, तो माणूस मेंटली हेल्दी असू शकत नाही. त्या पर्सनला आपण मेंटली हेल्दी म्हणू शकत नाही. जो एकदम फ्री असतो, मेंटली स्टेबल असतो, त्याला आपण काय म्हणायचं? मेंटली हेल्दी पर्सन. कंट्रोल ऑन इमोशन्स. ओके, आपण मेंटली हेल्दी पेशंट कोणाला म्हणू शकतो बघा? त्याचे इमोशन्सवर कंट्रोल. ओके, त्याला आपण काय म्हणायचं? मेंटली हेल्दी. ओके, सेन्सिटिव्ह टू द नीड्स ऑफ अदर्स. ओके, दुसऱ्यांना जर उपयोगी पडत असेल आपण तर त्याला आपण काय म्हणायचं? सेन्सिटिव्ह. ओके, कळतं? कॉन्फिडन्स इन हिज ओन एबिलिटी. आपल्या क्षमतेवरती पूर्ण जो ज्याला विश्वास असतो त्याला आपण काय म्हणायचं? कॉन्फिडन्स इन हिज ओन एबिलिटी. ओके, a person is mentally healthy if he or she is relaxed and free from any kind of worries. ओके, जे प्रॉब्लेम्स असतील, जे क्रिटिकल कंडिशन्स असतील, सिच्युएशन असतील, अशा कंडिशन मध्ये जो स्वतःला हेल्दी ठेवतो, मेंटली स्टेबल ठेवतो, रिलॅक्स ठेवतो, त्याला आपण काय म्हणायचं? मेंटल हेल्थ. नेक्स्ट, सोशल हेल्थ. ओके, इट इम्प्लाइज हार्मोनी अँड इंटिग्रेशन विथ द इंडिव्हिज्युअल. हार्मोनी म्हणजे काय? आपलं फ्रिक्वेन्सी मॅच व्हायला पाहिजे कोणासोबत? सोशल आपण सोसायटीमध्ये राहतो. ओके, कुठे जंगलात राहत नाही आपण. ओके, म्हणजे सोसायटीमध्ये राहत असताना एकमेकांसोबत आपण भाईचारा व्यवस्थित ठेवला पाहिजे.
एकमेकांसोबत आपलं रिलेशन मेंटेन असलं पाहिजे, त्याला आपण काय म्हणायचं, सोशल हेल्दी. ओके, बिटवीन ईच इंडिव्हिज्युअल अँड अदर मेंबर्स ऑफ द सोसायटी अँड बिटवीन इंडिव्हिज्युअल अँड द वर्ल्ड इन विच दे लाईव्ह. ओके, आपण ज्या जगात राहतो त्या ठिकाणी आपलं सोशली आपण हेल्दी असलं पाहिजे, सोशली आपण एकमेकांसोबत आपलं रिलेशन मेंटेन ठेवलं पाहिजे. ओके, तो कसं असलं पाहिजे बघा, हॅज अ प्लीझंट मॅनर्स. ओके, आपला जो व्यक्तिमत्व आहे तो प्लीझंट असलं पाहिजे, हस्त असलं पाहिजे, सगळ्यांचं प्रॉब्लेम सॉल्विंग नेचर असलं पाहिजे, हेल्पिंग नेचर असलं पाहिजे. ऑलराईट, इट फुलफिल्स रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स अदर्स. ओके, सगळ्यांची जबाबदारी घेऊन आपण जर काम केलं तर त्याला आपण काय म्हणायचं, सोशली हेल्दी. ओके, हेल्प्स अदर्स, गेट्स अलॉंग विथ द पीपल अराउंड. ओके, अ पर्सन इज सोशली हेल्दी if he or she can move in the society confidently with others. ओके, जर आपण सोशली ऍक्टिव्ह असलो तर आपण सोसायटीमध्ये एकदम कॉन्फिडन्स न फिरू शकतो. ऑलराईट, नेक्स्ट पार्ट आहे तुमचा स्पिरिच्युअल हेल्थ. हे सगळ्यात आवडता पार्ट आहे माझ्यासाठी, जो की स्वतःलाच ओळखतो. ओके, आपण आतापर्यंत फिजिकल हेल्दी किंवा मेंटल हेल्दी किंवा सोशल हेल्दी हे आपण दुसऱ्यांसाठी करतो. स्पिरिच्युअल हेल्थ हे असा पार्ट आहे जो की आपण स्वतःसाठी केलं पाहिजे. ऑलराईट, अ सेन्स ऑफ होलनेस. ओके, a sense of knowingness and a sense of something far greater and more wonderful than what I see in front of me. ओके, स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे. अ सेन्स ऑफ होलनेस, सगळं असलं पाहिजे आपल्याकडे, सगळं म्हणजे परफेक्ट असलं पाहिजे, मिस्टर परफेक्ट त्या टाईपचं. अ सेन्स ऑफ नोविंगनेस. ओके, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असलं पाहिजे. अ सेन्स ऑफ समथिंग फार ग्रेटर अँड मोर वंडरफुल दॅन वॉट आय सी इन फ्रंट ऑफ मी. ओके, आपण जे या गोष्टी करत असतो, ओके, कोपऱ्यामध्ये दिलेलं आहे बघा, स्वतःमध्ये इन्व्हॉल्व होऊन जाणं. ओके, द बिलीफ दॅट यू आर हिअर फॉर अ रिझन. ओके, आपलं हे या जगामध्ये आपलं काय एक्झिस्टिंग आहे, आपण या जगात का कशासाठी आलेलो. ओके, आपण आपल्या हातून काहीतरी चांगलं काम व्हायला पाहिजे. ओके, त्याला आपण काय म्हणायचं, स्पिरिच्युअल हेल्दी. जे हे सेंट्स लोक असतात, जे साधू संत टाईप लोक असतात, ओके, हे सगळे स्पिरिच्युअली हेल्दीचे करते असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या कॅटेगरीमध्ये येण्यासाठी खूप मोठं साधना करावं लागतं, खूप मोठं तपश्चर्या करावं लागतं. ऑलराईट, कळतं, या गोष्टी तुमच्या एजला सुटेबल नाही आहेत तरी इट्स अ पार्ट ऑफ सिलेबस, मला सांगणं भाग आहे. ठीक आहे, स्पिरिच्युअल वेलनेस, अ पर्सनल मॅटर इन्व्हॉल्विंग व्हॅल्यूज अँड बिलीफ्स दॅट प्रोव्हाइड अ पर्पज इन अवर लाईफ. आपल्या लाईफचा पर्पज कोणाला कळालेला आहे तो स्पिरिच्युअली हेल्दी असतो. ओके, आपल्या या जगात येण्याचा उद्देश काय आहे ज्याला कळालेला आहे तो स्पिरिच्युअल पर्सन असतो. ओके, स्पिरिच्युअलिझम, इट इज जनरली कन्सिडर्ड टू बी द सर्च फॉर मिनिंग अँड पर्पज इन ह्युमन एक्झिस्टन्स. ओके, इट इज अ जनरली कन्सिडर्ड ॲज अ सर्च फॉर मिनिंग. ओके, आपल्याला या जगात काय मिळवायचं आहे याचं जर सर्च करत जर आपण फिरलो, ओके, तर त्या पर्टिक्युलर आपण स्पिरिच्युअली हेल्दी असं म्हणतो. ओके, आणि पर्पज काय, आपला उद्देश काय, आपण जगतो कशासाठी हे कळलं पाहिजे. leading one to strive for a state of harmony with oneself and others while looking for to balance inner needs and with the rest of the world. आपले जर इनर नीड्स आपण फुलफिल केलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊन जातात. नेक्स्ट आहे डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ. ओके, डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ म्हणजे काय, काय काय गोष्टी आपल्या हेल्थ वरती डिपेंड आहेत बघा. ओके, the factors which determine the health of an individual are many. Some are inside the body, त्याला आपण जेनेटिक फॅक्टर म्हणतो. ओके, अँड सम आर द आउटसाइड द बॉडी, त्याला आपण काय म्हणायचं, एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. ओके, कळतं, डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ त्याचं चार्टही बनवू शकता तुम्ही. डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ असं हेडिंग टाकायचं, त्याच्या खाली जेनेटिक आणि एन्व्हायरमेंटल असं दोन सेपरेट कॉलम दाखवायचे. तर जेनेटिक म्हणजे काय बघा, इनसाइड द बॉडी असं म्हणलं त्यांनी. The health of a human being is to some extent is determined by genetic constitutional that takes place at the time of consumptions. Okay, आपण बॉडी सोबत कसं डील करतो, ओके, जेनेटिकली. once the constitution of genes takes place, it's permanent and cannot be altered, चेंज करू शकत नाही आपण. ओके, एन्व्हायरमेंटल बघा, इंटरनल एन्व्हायरमेंट, थोडस झूम करून दाखवतो तुम्हाला मी, हे तुम्हाला लक्षात येईल. ओके,
Internal environment is constituted by various organs and systems of the body. The external environment is made up of physical, biological, social. Okay. External environment of the body. बघा, physical, air, soil and water. Biological मध्ये plants and animals. And social मध्ये culture, beliefs and traditions. Beliefs म्हणजे काय? त्याच्यावरती आपण भरोसा ठेवतो. ठीक आहे. And tradition जे आपलं culture आहे. Okay. Any disturbances either in the internal or external environment disturbs the health of the individual. Okay. इंटरनल किंवा एक्सटर्नल या दोन्ही मध्ये काही जरी फॅक्टर्स डिस्टर्ब झाले तर आपल्याला डिसीज होऊ शकतं किंवा आपलं जो हेल्दी लाईफस्टाईल आहे तो आपण बिघडून ठेवू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट आहे डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ मधला. लाईफस्टाईल कसं असलं पाहिजे आपलं, गुड लाईफस्टाईल की बॅड लाईफस्टाईल. गुड लाईफस्टाईल म्हणजे काय, अर्ली बेड अँड अर्ली राईज. ओके. अर्ली गो टू बेड अँड अर्ली राईज. सकाळी रात्री लवकर झोपणे, सकाळी लवकर उठणे. त्याच्यानंतर हेल्दी फूड्स खाणे, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्सचं कन्झम्पशन करणे. ओके. त्यानंतर वेल मॅनर्ड लोकांसोबत राहणे. ओके. हे सगळे काय, हे लाईफस्टाईलचा पार्ट. बॅड लाईफस्टाईल म्हणजे काय, कशाचं टाइम टेबल नसणे, कशाचं शेड्यूल नसणे. ओके. नॉन व्हेजिटेरियन अप टू सम एक्सटेंट, खात राहणे सारखं. ठीक आहे. सोशिओ इकॉनॉमिक कंडिशन्स बॅलन्स न करणे, एज्युकेशन कमी असणे, ऑक्युपेशन काहीही नसणे, इन्कम कमी असणे, हे हेल्थ सर्व्हिसेस सगळे काही फॅक्टर्स आहेत. अदर फॅक्टर्स बघा, पर्सनल हायजीन. ओके. पर्सनल हायजीन हे खूप महत्वाचं आहे. ओके. स्वतः आपण कसं राहतो, एक्सरसाइज करतो की नाही, रेस्ट अँड स्लीप हे सुद्धा आपल्या वेळेवर आहे की नाही. पोश्चर म्हणजे काय, आपण कसं वागतो, कसं राहतो, कसं दिसतो. महत्वाचं म्हणजे आपलं बॉडी पोश्चर कसं आहे. ओके. स्ट्रेट बसणं असेल, स्ट्रेट उठणं असेल वगैरे. क्लीन होम एन्व्हायरमेंट असलं पाहिजे. इन्फ्लुएन्स ऑफ स्मोकिंग, अल्कोहोल्स अँड ड्रग्स हे सगळे आपण याच्यामध्ये इन्फ्लुएन्स आहोत का, याच्याबद्दल आपल्याला आवड आहे का, ह्या गोष्टी आपण करतो का, ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला हेल्थ वरती खूप मॅटर करतं. क्लायमेट अँड क्लोथिंग. ओके. सेफ्टी मेजर्स ॲट प्ले अँड वर्क. ऑर इटिंग हॅबिट्स सुद्धा आपलं कसं आहेत. ओके. कळतं. हा पार्ट तुमचा इकडे कम्प्लीट होतो. ठीक आहे. कळतं. आतापर्यंत पण काय काय बघितलं बघा. डेफिनेशन्स बघितलं हेल्थ एज्युकेशन आणि कम्युनिटी फार्मसीचं. त्याच्यानंतर हेल्थचं डेफिनेशन अकॉर्डिंग टू WHO हेच तुम्हाला एक्झाम मध्ये लिहायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला महत्वाचं म्हणजे डायमेन्शन्स ऑफ हेल्थ. डायमेन्शन या शब्दाचा अर्थ आहे द वेज ऑफ हेल्थ. ओके. कळतं. त्यामध्ये आपण मेंटल हेल्थ म्हणजे काय बघितलं, सोशल हेल्थ म्हणजे काय बघितलं, स्पिरिच्युअल हेल्थ म्हणजे काय ते बघितलं, डिटर्मिनंट्स ऑफ हेल्थ बघितलं आपण. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे तुमचा व्हॉट आर द इंडिकेटर्स ऑफ हेल्थ. ओके. इंडिकेटर्स ऑफ हेल्थ म्हणजे काय, आपण याचं डेफिनेशन आपण स्टार्ट करूया. ठीक आहे. these are the guidelines which indicate the health status of the country. ओके. असे काही गाईडलाईन्स आहेत. आपलं हेल्थ स्टेटस काय, सध्याचं आपलं स्वास्थ्यचं जो स्टेटस आहे ते कसं आहे ते आपण डिसाइड करू शकतो. ओके. हेल्थ स्टेटस टू मेजर द हेल्थ स्टेटस ऑफ अ कंट्री. ओके. सध्याचं आपलं हेल्थ स्टेटस कसं आहे, टू कम्पेअर द हेल्थ स्टेटस ऑफ वन कंट्री टू अनदर कंट्री. ओके. टू असेस द हेल्थ केअर नीड्स. टू हेल्प द हेल्थ केअर नीड्स. असेस म्हणजे काय, to help the healthcare needs, to plan and implement healthcare services, to evaluate healthcare services. ओके. कळतं. आणि त्याचे टाइप्स बघा. इंडिकेटर्स ऑफ हेल्थ म्हणजे काय, आपण आपलं सध्याचं हेल्थ स्टेटस काय आपल्या देशाचं हे ठरवणं म्हणजे काय, इंडिकेटर्स ऑफ हेल्थ. आपण ते कशावर ठरवू शकतो, ह्या काही टाइप्स आहेत त्याचे. मॉर्टॅलिटी इंडिकेटर, मॉर्बिडिटी इंडिकेटर. मॉर्टॅलिटी म्हणजे काय, डेथ रेट, हे डिसीज रेट, disability rate, nutritional status, healthcare delivery indicators, indicators of social and mental health, utilization rates, health policy, indicators of quality of life, environmental indicators and other indicators. Okay. काही इंडिकेटरचे टाइप्स आहेत. आपण वन बाय वन आपण नेक्स्ट